हॅलो. मी इव्हिजन टेक्नोसर्व 10 सप्टेंबरला जॉईन केलेलं. इव्हिजनबद्दल मला माझ्या मित्राकडून माहिती पडलं, तर मी हे जॉईन केलेलं. मला यांच्याकडून खूप चांगली अपॉर्च्युनिटी मिळाली, ती म्हणजे की मायक्रोलँड लिमिटेडमध्ये माझं प्लेसमेंट झालं. 3.4च्या पॅकेज आहे, मुंबई लोकेशन आहे माझी. माझं नाव केतन मनोहर डांगरे, मी नागपूरचा आहे. मी PGDM म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा इन मॅनेजमेंट केलेला आहे पुण्यामधनं. 2018ला माझं पासआउट इयर आहे. खूप चांगली लर्निंग मिळाली मला इव्हिजनमधून. खूप चांगले गुरुज मिळाले मला इव्हिजनमधनं. प्लेसमेंट टीम पण खूप चांगली आहे, त्यांच्याकडून खूप चांगला सपोर्ट मिळाला मला. त्यांची वेबएक्सवरून इंटरव्ह्यू प्रॅक्टिस घ्यायची, ऑनलाईन इंटरव्ह्यू प्रॅक्टिस, ही सर्व चांगली मला स्किल वगैरे डेव्हलप करायला खूप चांगली मदत झाली. तर माझ्या खूप खूप धन्यवाद आहे माझ्या गुरूंना आणि इव्हिजनना. थँक्यू. So, what are you waiting for? Join a vision, join job.